नमस्कार, मी सुचेता विकास दांडेकर. लाईफ फोर्समध्ये मला मिळालं म्हणजे कसं माहिती आहे, गुगलवर मी सर्च केलं तर मला लाईफ फोर्सबद्दल सगळी छान माहिती मिळाली, डॉक्टरांबद्दल, स्टाफबद्दल वगैरे. आणि माझे गुडघे खूप दुखत होते, खूप म्हणजे खूपच दुखत होते की चालताना विशेषतः स्टेप्स वगैरे. तर त्याच्यासाठी डॉक्टर शहा साहेबांनी इतकी छान ट्रीटमेंट दिली, खूप छान दिली. आणि सतत वेळोवेळी डाएट आणि हे औषधं हे ते. आणि स्टाफ पण इतका सुंदर आहे ना, खूप चांगला आहे. प्रत्येक वेळेला आपल्याला काळजी घेतात, औषधं वगैरे. आणि ह्यांची आणखीन एक गोष्ट काय की रोज आपल्याला डोस चुकू नये म्हणून मेसेज पण करतात. तर मी तर सगळ्यांना सांगेन की लाईफ फोर्स बेस्ट, दी बेस्ट.